कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल 34,000 शेतकऱ्यांना 70 कोटी फळपीक विमा योजनेची नुकसान भरपाईची रक्कम मिळण्यास सुरुवात झाली आहे। ऐन दिवाळीत ही रक्कम शेतकरी वर्गाच्या खात्यात जमा होऊ लागल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी आनंदित आहे। पण ही आंबा व फळपीक विम्याची प्रलंबित रक्कम शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आपणच प्रयत्न केल्याचा दावा सत्ताधारी भाजप आणि विरोधी ठाकरे सेनेकडून केला जात आहे। पाहूयात। फळपीक विम्याचे पैसे जे होते यामध्ये जूनपूर्वी 1 जुलैला पैसे मिळणे आवश्यक होते। पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नव्हते म्हणून कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार सन्माननीय वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली ऑगस्ट महिन्यामध्ये धरणे आंदोलन धरण्यात आलं होतं। त्यानंतर कृषी खात्याच्या कार्यालयातसुद्धा टाळे ठोकण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता। पण त्याची दखल घेऊन सन्माननीय आमदार वैभव नाईक हे सुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज दिवाळीच्या पूर्वसंध्येला आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती फळपीक विम्याचे आंबा आणि काजू याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे। आज या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली जे आम्ही आंदोलन केलं होतं या लढ्याला यश आलेलं आहे। या मतदारसंघामध्ये सुद्धा किंवा जिल्ह्यामध्ये सत्तारूढ पक्षाच्या कोणत्याही आमदाराने किंवा केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा हे विम्याचे पैसे मिळवण्यासाठी कोणतेही प्रयत्न केलेले नाही आहेत आणि म्हणून एकंदरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आजही शेतकऱ्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे आणि म्हणून हे आंदोलन केल्यामुळे आज फळपीक विम्याचे पैसे मिळत आहेत। त्याबद्दल सर्व या ठिकाणी असलेल्या कृषी विभागाला आम्ही मनापासून धन्यवाद देतो। ते किती होते? साधारण जवळजवळ 37,000 शेतकऱ्यांनी आपला विमा भरलेला होता। साधारण 11 कोटी रुपये हे शेतकऱ्यांनी स्वतःचे भरलेले होते आणि राज्य आणि केंद्र सरकारचा सुद्धा जो काही हप्ता होता तो 8 दिवसापूर्वी या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे आणि साधारण 120 कोटी रुपये आज या ठिकाणी शेतकऱ्यातील काजू आणि आंबा या फळपीक विम्याचे पैसे आज शेतकऱ्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे। यामध्ये सुद्धा जे काही काजू देवगड असेल, वेंगुर्ला असेल, दोडामार्ग असेल किंवा मालवणमधील कोळम आचरा यामधील काही काजू उत्पादक शेतकऱ्यांना याचे पैसे हवामान आधारित मिळालेले नाही आहेत। याची माहिती घेऊन या संदर्भात पुन्हा एकदा विमा कंपनीशी सुद्धा चर्चा करून त्यांना सुद्धा पैसे मिळवण्याचे प्रयत्न करणार आहे। या जिल्ह्यामध्ये जी काही हवामान आधारित केंद्रे जी आहेत ती काही ठिकाणी सदोष आहेत। ही सदोष हवामान केंद्र बदलण्यासाठी सुद्धा काही दिवसात आम्ही मीटिंग सोमवारी घेणार आहोत आणि ती सदोष हवामान केंद्र बदलून शेतकऱ्यांना त्या विम्याचा फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करणार आहोत। आता सुद्धा ह्या वर्षीचा जो 23 आणि 24चा 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर विमा भरण्याचा कालावधी चालू झालेला आहे। शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हा विमा भरण्याचा प्रयत्न करावा अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती करतो। खरं तर 38,000 शेतकऱ्यांना 120 कोटी रुपयापेक्षा जास्त विमा रक्कम गेल्या पावसाच्या हवामानामुळे पीक विमाने मंजूर केली होती आणि या शेतकऱ्यांनी स्वतःचे पैसे 1 वर्षापूर्वीच भरले होते। परंतु सरकारच्या नाकर्तेपणामुळे सरकारच्या वाटा म्हणजे केंद्र सरकारच्या राज्य सरकारचा वाटा सरकारने भरला नव्हता आणि त्यासाठी सातत्याने गेले 3 महिने जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत आणि मी सातत्याने प्रयत्न करत आहोत। माननीय धनंजय मुंडे असू दे, कृषी आयुक्त असू दे, या सगळ्यांना आम्ही भेटून त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांना घेऊन आम्ही आंदोलन सुद्धा पुकारलं होतं आणि त्यांना आज ऐन दिवाळीत त्यांना आता यश मिळालं आहे आणि दिवाळीच्या काळामध्ये शेतकऱ्यांची आंबा बागायतदारांची आज खरं तर दिवाळी गोड होणार आहे। त्याबद्दल सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सतीश सावंतांनी जो प्रयत्न केले आणि आम्ही जे ते आंदोलन भरलं त्याला सगळ्या शेतकऱ्यांनी माझं आणि सावंतांचं अभिनंदन केलेलं आहे आणि हे पैसे आता आजपासून खात्यात जमा होईल। उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील। आंदोलन करून मिळत असेल तर अशीच आंदोलनं करत राहा म्हणावं, परंतु फळ विम्याची रक्कम ही राज्य सरकारने सुरुवातीलाच भरली होती
काही गोष्टीमुळे केंद्र सरकारची रक्कम भरणा थोडीशी उशिरा झाली, मग थोडासा उशिरा झाला. परंतु या जिल्ह्याचे आणि राज्याचे नेते आदरणीय राणेसाहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांनी सततचा पाठपुरावा केला आणि आमचे मग राज्यातले देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब, अजित पवार साहेब या सगळ्यांनीच प्रयत्न केले आणि म्हणून एवढ्या मोठ्या रकमेचे पैसे आज जिल्ह्यातल्या लोकांना ऐन दिवाळीच्या तोंडावर मिळालेत. मी राज्य सरकारला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि फळपीक विमा योजनेचे जे पैसे मिळायला, विम्याचे पैसे मिळायला थोडासा विलंब झाला हे मान्य आहे, पण यामध्ये काही तांत्रिक अडचणी होत्या आणि सन्माननीय चव्हाण साहेब असतील, सन्मान्य राणेसाहेब असतील, त्यांनी याच्यावर तोडगा काढून तो दिवाळीच्या पूर्वी लोकांना फळपीक विमा मिळेल याची व्यवस्था केली. अजूनही काही शेतकऱ्यांच्या विम्याच्या या सगळ्या प्रकरणांमध्ये काही त्रुटी आहेत किंवा मिळत नाही. भारतीय जनता पार्टी त्याच्यासाठी सुद्धा आग्रही आहेत. आता हे लोक, ह्या लोकांना तांत्रिक अडचणी माहीत असून सुद्धा त्यांनी कांगावं असं करतायत की आमच्या आंदोलनामुळे ही योजना किंवा हे इन्शुरन्सचे पैसे मिळाले, तर त्यात काही तथ्य नाही. लोकही त्याच्यावर फार काही विश्वास ठेवणार नाही. याचं कारणच आहे, जे सरकार शेतकऱ्यांना वर्षाकाठी 12,000 रुपये देतं, तर त्या सगळ्या सन्मान म्हणून देतं, तर त्या सगळ्या सन्मानाची जाणीव शेतकऱ्यांना आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी जे काही करायचं आहे ते भारतीय जनता पार्टीचं सरकारच करणार याची पूर्ण त्यांना खात्री आहे आणि त्यामुळे या सगळ्याचं क्रेडिट त्यांनी घेण्याचा प्रयत्न करू नये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.